झाली तुमची मॅच? एकदर तूच लेट आलीस. अरे आत्ताच लेक्चर झालं मॅथ्स. अजून कोरोनामुळे कॉलेज कधी सुरू होतात हे माहित नाही, आणि तोपर्यंत एवढी सिन्सिअरिटी. आणि अभ्यासाबरोबर जरा बातम्या पण बघत जा, पॅटर्न चेंज होणार आहे. पण चेंज झालेला पॅटर्न हा 2 वर्षांनी लागू होणार आहे हे माहितीये का तुला? मी कालच बघितलं बातम्यांमध्ये. अरे हाच तर उद्देश आहे श्री राजलक्ष्मी रॉयल सायन्स अकॅडमीचा. निवांत वेळेत जर अभ्यास सुरू केला तर आपलेच बेसिक्स क्लिअर होतील. उगाच नाही आहे ही टॉपर. शांततेच्या काळात जर जास्त घाम घाला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडतं. आजच निश्चित करा तुमचा प्रवेश विट्याच्या श्री राजलक्ष्मी रॉयल सायन्स अकॅडमीमध्ये. इथं गुणवत्ता हेच संस्कार आणि यश हीच परंपरा. आजच निश्चित करा तुमचा प्रवेश श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स विटामध्ये. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी पुण्याला जायची गरज नाही, राजलक्ष्मी अकॅडमी त्यांना दर्जेदार शिक्षण देईल. डॉक्टर शंकर बुधवाणी. IIT आणि मेडिकल प्रवेश करण्याची प्रवेशद्वारे ही केवळ मुंबई पुण्यासारख्या मेट्रोपॉलिटियन शहरातूनच खुली होतात. या गृहितकालाच तडा देत श्री राजलक्ष्मी ग्रुप ऑफ रॉयल सायन्स अकॅडमी विटाच्या माध्यमातून डॉक्टर शंकर बुधवाणी यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी सर्व सोयी नियुक्त दर्जेदार अकॅडमी विटा येथे स्थापन केली आहे. या अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देऊ, त्यांनी पुण्याला जायची गरज नाही असे मत डॉक्टर शंकर बुधवाणी यांनी व्यक्त केले. या अकॅडमीमध्ये IIT मध्ये प्रवेश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजी विद्यापीठाच्या अधिष्ठाता मेघा गुळवणी, माजी नगराध्यक्ष वैभव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना या अकॅडमीचे संस्थापक डॉक्टर शंकर बुधवाणी म्हणाले, ही अकॅडमी स्थापन करण्यामागे केवळ पैसे मिळवणे हा माझा उद्देश नाही, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना देखील दर्जेदार शिक्षण आणि तितक्या सुसज्ज भौतिक सुविधा मिळाल्या पाहिजेत. विद्यार्थ्यांनी या अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन आपले यशस्वी करिअर घडवावे असे आवाहन त्यांनी केले. इट्स नॉट ओनली अबाउट अकॅडमिक एक्सलन्स. राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी इज अबाउट अकॅडमिक एक्सलन्स विथ ओव्हरऑल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ऑफ युअर कॅन्डिडेट. इट्स सोली अबाउट ऑल दॅट. Your candidate will face all the competitive exams sportively, confidently, with stress-free environment. Not only that, kutlya kshetrat jau de to itlya academy nantar tumhala tya college madhe tya university madhe vicharnaraj kutun alay ani kutlya academy tun alay. निर्माण करण्यासाठी आदरणीय दाभोळे सर आणि त्यांची टीम सज्ज आहे. प्रचंड नेत्र दीपक निकाल आहेत. देर आर ओनली 2 इम्पॉर्टंट डेज इन द लाईफ इट इज सेड. दोनच दिवस महत्वाचे आहेत, द डे यू आर बॉर्न अँड द डे यू अंडरस्टँड वाय. राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी विल शुअरली हेल्प यू नो द रिझन ऑफ युअर लाईफ, द पर्पज ऑफ युअर लाईफ. तुमच्यामध्ये काय आवडीनिवडी आहेत, तुम्हाला कुठला सब्जेक्ट आवडतो, तुम्हाला करिअरला काय योग्य आहे, ही 100% आमची टीम तुम्हाला सांगून तुमचं करिअर मार्गदर्शन करून तुम्हाला योग्य दिशा दाखवण्यासाठी काम करेल. आणि सोबत सरांनी मगाच सांगितल्याप्रमाणे, वैभवदादांनी सांगितल्याप्रमाणे, एक चांगल्या संस्कारांची मोहरमेड इथूनच घालून देणार, संस्कारमय शिक्षण तुम्हाला देणार, संस्कारमय आत्मविश्वास देणार. तुम्ही आयुष्यामध्ये अकॅडमिक्समध्ये एक्सेल होणारच, पण सर्व बाबतीत स्वतःचं आई वडिलांचं तुमच्या गावाचं नाव प्रसिद्ध करण्यासाठी धडपड करणार. पण मी ह्या अकॅडमी बद्दल सांगेन की ह्यातल्या प्रत्येकाला तुमच्या फॅमिलीशी अटॅचमेंट निर्माण करतील, तुमच्याशी अटॅचमेंट निर्माण करतील, तुमच्या कुठल्याही अडचणींनी उभा राहू शकतील. पैसा मिळवणं हा याचा उद्देश नाही, कारण ह्या लॉकडाऊनच्या काळामध्ये त्यांची सुरुवात झाली. मी रोज त्यांना विचारायचं, शंकर शेठ आपण एवढी मोठी ऍडव्हर्टाईज करतोय, एवढी लोक आपण सगळं हे सगळं तुम्ही करताय कसं परवडतंय, कारण इथे दुसरी अकॅडमी मॅडम चालू आहे. पहिल्या वर्षी जर मध्येच 40 लाख रुपये तोटा आहे, कुणाचं नाव घेणं बरोबर नाही, पण 40 लाख रुपये तोटा आहे पहिल्या एका वर्षामध्ये. आणि मग हे जसं म्हणजे कसं म्हणायचं, वाळवंटात ओएसएस सारखा त्यांची परिस्थिती होणार आहे तरी, परंतु ते म्हणजे नाही दहा ऍडमिशन होईल. पण जी क्वालिटी आम्ही ठरवली तीच क्वालिटी सगळ्या मुलांना मिळेल. आणि आपल्या सगळ्यांच्या म्हणजे तुम्ही सगळ्यांनी दाखवलेल्या विश्वासामुळं आत्ता इथं असणाऱ्या संख्येमधून सर आपण सर्वाईव्ह असं वाटतं, अडचण येणार नाही आपण असं दिसतंय. कारण की स्वच्छ प्रामाणिकपणा आणि आपण जे करतो
त्याच्यामध्ये अत्यंत म्हणजे कष्ट करावी तयारी असणारे हे सगळे लोक आहेत. आणि म्हणतात ना की एक काम विचाराचे जे सम दुःखी सम व्यसनी सम ज्ञानी आणि सगळ्याचे लोक एक लगेच एकत्र येतात. हे दोघं तशीच आहे की कर्तव्य परिस्थितीतून पुढे आलेले ते दोघं एकत्रित झालेले आहेत. त्यामुळे राजलक्ष्मी रॉयल झालेलं आहे. त्यामुळे 100% विद्यार्थ्यांनो तुम्ही नशिबवान आहात. एक चांगलं व्यासपीठ तुम्हाला मिळेल आणि स्वतः चांगलं गुणवत्तापूर्ण तुम्हाला एक शिक्षण मिळेल. वर्षभरामध्ये 2 वर्षांमध्ये आता जसं दोघांचा आपण सत्कार केला इथे तसं भविष्यामध्ये आणखी ही संख्या वाढत जाईल. आणि मी तर असे म्हणेन जेवढे ऍडमिशन्स घेतील ना ते सगळ्यांचा सत्कार करायचा योग आमच्या हस्ते यावा अशी अपेक्षा या. एका अतिशय चांगल्या कामाची सुरुवात करायसाठी किंवा तो बहुमान आज आम्हाला मिळाला असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. कारण सगळ्यापेक्षा ज्ञानदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. म्हणजे कितीही बाकीचं दान दिलं तरी ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते. त्या ज्ञानाचे मंदिर हे असं ज्याला म्हटलं जातं अशा ह्या मंदिराचा शुभारंभ आज झालाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. खरोखरच आपल्या संस्कृतीनं पण सांगितलेलं आहे की सर्वश्रेष्ठ आहे आणि त्याचबरोबर शिष्य तितकाच महत्त्वाचा आहे. इथं जी सुभाषित लिहिलेली आहे सगळी मी आलेल्या बघितलं अतिशय छान. शंकरजी तुम्ही हे सगळं उभं केलेलं आहे. अकॅडमी चांगल्या प्रकारची आत आल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी इथं आपल्याला एक अशी जाणवते की जी कुठल्याही चांगल्या कार्यासाठी खूप महत्त्वाची असते. आणि आज ह्या अकॅडमीचं उद्घाटन करताना इथून जे आजपर्यंत झालेलं काम आहे ते अतिशय चांगलं आहे. ह्या दोन मुलांनी एक चांगला पाया रचला असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. अतिशय चांगल्या प्रकारे चांगल्या उद्देशानं ही अकॅडमी सुरू झालेली आहे. यावेळी बोलताना प्रसाद ढोंगटी हा IIT मध्ये प्रवेश मिळालेला विद्यार्थी म्हणाला की अभ्यास करा म्हणजे यश नक्की मिळेल. या मूलमंत्रामध्ये मला यश मिळाले. प्रसाद आंबेगावकर हा विद्यार्थी म्हणाला मी आज जो आहे तो म्हणजे केवळ राजलक्ष्मी अकॅडमीमुळे. प्राध्यापक धाबुगडे सर यांचे योग्य मार्गदर्शन मला मिळाले. मी राजलक्ष्मी अकॅडमीमध्ये यश मिळवले आहे. इतर विद्यार्थ्यांनी सुद्धा येथे प्रवेश घेऊन आपले करिअर घडवावे. प्राध्यापक महेंद्र धाबुगडे यांनी 11वी 12वीसाठी मोफत फाउंडेशन कोर्स सुरू केले जाणार असून यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे.